आणि तिसरी धक्कादायक बातमी आता सत्यपाल महाराजांवर झालेल्या भीषण हल्ल्याची. आपल्या खंजिरीनं देशभरामध्ये प्रबोधनाचा जागर करणारे सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांच्यावर शुक्रवारी मुंबईमध्ये प्राणघातक हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये सत्यपाल महाराज यांच्या पोटावर चाकून वार करण्यात आले. 12 मेला नायगाव परिसरामध्ये ही घटना घडली आहे. दरम्यान मुंबईमधल्या भोईवाडा पोलिसांनी या प्रकरणी कुणाल जाधव या आरोपीला अटक केली आहे. दरम्यान सत्यपाल महाराजांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी करत सुरक्षेची मागणी केली आहे. अंधश्रद्धा व्यसनमुक्ती आणि अनिष्ट रूढी परंपरांविरोधात सत्यपाल महाराज आपल्या कीर्तनातून प्रहार करतात. मात्र 12 मेला त्यांना जीवानिशी मारण्याचा प्रयत्न मुंबईत झाला. बुद्ध जयंतीनिमित्त मुंबईतील नायगाव दादर इथे सत्यपाल महाराजांचा कार्यक्रम शुक्रवारी पार पडला. कार्यक्रम संपल्यानंतर फोटो काढण्याच्या बहाण्यानं तोंडाला रुमाल बांधलेला एक तरुण त्यांच्या जवळ आला आणि एकाएकी महाराजांवर हल्ला चढवला. सध्या महाराज त्यांच्या अकोला जिल्ह्यातल्या अकोटच्या घरी आले. अवयवदान, देहदान, रक्तदान, व्यसन मुक्ती, तंता मुक्ती आणि फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडत राहतो ना, म्हणून त्याचं दुःख हेच झालं की मला मारण्याचं कारण काय. व या घटनेनंतर जखमी सत्यपाल महाराजांना लगेचच KEM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी सत्यपाल महाराजांनी भोईवाडा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. आरोपी कुणाल जाधव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सत्यपाल महाराजांच्या कुटुंबियांनी प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे. आता आम्ही धादान पाहिला, स्वतः पोलीस स्टेशनमध्ये लोकांना मारत मारत त्यांनी नेलं. मग आता हे 3 जण तर सापडले नाही. आता या हा असल्यावरही चेहरा समोर असल्यावर हा काय कशामुळे यानं त्याच्यामुळे कोणता राज याले लावून दिलेला आहे काय की याले कोणतं दुःख झालं की असं हा चाकू घेऊन आला. विचारवादी कार्यकर्त्यांवर हल्ल्याच्या घटना राज्यात वाढत आहेत. दाभोळकर पानसरेंच्या हत्या झाल्या, मात्र अजूनही त्यांच्या मारेकऱ्यांचा तपास लागलेला नाही. आता सत्यपाल महाराजांवरील हल्ला याच प्रकारातील आहे का असा सवाल उपस्थित होतोय. जयेश जगड, झी मीडिया, अकोला. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.